माता हा 2च अक्षरी शब्द, पण जणू काही त्यात सर्व प्रकारचे मधुर रस भरले आहेत असे वाटते. आणि हा शब्द उच्चारताना गोडावा, प्रेम निर्माण होते. मुलगी मोठी झाल्यावर आपल्या मातेची किती काळजी घेते हेच या कवितेतून दिसून येते. मातेच्या डोळ्यातून एक अश्रूसुद्धा येऊ नये, म्हणजेच तिला कोणत्याही प्रकारचे थोडेसे सुद्धा दुःख होऊ नये असे त्या मुलीला वाटते. कवितेचे शीर्षक आहे एक अश्रू. एक अश्रू मातेचा आहे मज मोलाचा, माझ्या हृदयी मी जपला हा एक अश्रू मातेचा. एक अश्रू मातेचा आहे मज मोलाचा, माझ्या हृदयी मी जपला हा एक अश्रू मातेचा. मातेने मज वाढविले, मातेने मज वाढविले, हाताच्या पाळण्यात निजविले, काट्यापासून दूर ठेविले. मातेने मज वाढविले, हाताच्या पाळण्यात निजविले, काट्यापासून दूर ठेविले. आता कर्तव्यच नाही का, आता कर्तव्यच नाही का माझे सांभाळ करणे या देवीचा. देवाहूनही थोर, देवाहूनही थोर माते तुझे हे कर्तृत्व, प्रेमसागराहूनही थोर माते तुझे हे हृदय. कोणत्या शब्दात माते, कोणत्या शब्दात माते करू त्याचे मी वर्णन. एकच कार्य आता उरले माझे, एकच कार्य आता उरले माझे, तुला हसत ठेवणे माते. जरीही कधी अश्रू, जरीही कधी अश्रू तुझ्या या नयनी आले, ते या हातावर झेलणे, ते या हृदयात जपणे. कारण जाणते मी माते, कारण जाणते मी माते तुझ्या एका अश्रूची किंमत. माझ्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी आहे माते तुझीच सावली, माझ्या मनावर बिंबली माते तुझीच गबोली. माझ्या पाठीशी आहे माते तुझीच सावली, माझ्या मनावर बिंबली माते तुझीच गबोली. आणि या बोलीनेच मजे या पदी आणिले, या बोलीनेच मजे या पदी आणिले, आणि या संसारी रक्षिले. माते तुझे हे केवढे उपकार, माते तुझे हे केवढे उपकार, जयाने दिला माझ्या आयुष्याचा आधार, जयाने दिला माझ्या आयुष्याचा आकार. तुझ्या विण असते ग मी निराधार, तुझ्या या थोर चरणी माते माझे अनंत प्रणाम, माझे अनंत प्रणाम.